Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to build sentence with the help of structure. Okay? तुम्हाला जर बघा इंग्लिश बोलायचं आहे, तुम्हाला इंग्लिश जर बोलायचं असेल तर पहिलं तुम्हाला काय करायला पाहिजे. फर्स्ट गोष्ट म्हणजे तुम्ही सेंटेन्स कसं बिल्ड करायला पाहिजे हे तुम्हाला यायला पाहिजे. आता सपोज तुम्हाला उदाहरण सांगते की एकच हेच बघा उदाहरण, म्हणूनच मी तिकडे जात नाही, म्हणूनच मी तिकडे जात नाही, काहीतरी रिझन आहे त्याच्या मागचं रिझन. म्हणूनच मी तिकडे जात नाही, म्हणूनच मी चहा घेत नाही, म्हणूनच मी तिला शिवा देत असते, म्हणूनच मी तिला रागवले, म्हणूनच मी तिकडं जात नाही. असं म्हणजे तुम्ही तिथं काहीही वापरू शकता. म्हणजे तुम्हाला जर लक्षात आलं तर म्हणूनच मी दूध पिते किंवा म्हणूनच मी दूध विकते. तुम्ही तिथं काहीही बोलू शकता. फक्त एक सेंटेन्स तुम्हाला फक्त एक स्ट्रक्चर जर तुम्हाला माहीत असलं तर त्याच्यावर तुम्ही हजारो वाक्य करू शकता. हजारो वाक्य करू शकता म्हणजे तुम्हाला तिथं हजारो प्रकारे बोलता येते. तुम्हाला असं रट्टे मारायची गरज नाही आहे, कारण तुम्हाला ते स्ट्रक्चर माहीत आहे. त्याच्यानुसार तुम्ही तिथं समोर काही ॲड करून तुम्ही बोलले लिहू शकता. म्हणजे म्हणूनच मी तिकडे जात नाही, म्हणूनच मी तिला बोलत नाही, म्हणूनच मी सरांना प्रश्न विचारले किंवा म्हणूनच मी तिला शिवा दिली, म्हणूनच मी तिला मारले. म्हणजे तुम्ही तिथं काही ॲड करू शकता, फक्त तुम्हाला स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे. ओके, तर माझे पूर्ण व्हिडिओ कसे आहेत म्हणजे पूर्ण स्ट्रक्चरवर आधारित आहेत. आता पण जेवढे मी व्हिडिओ तयार केलेत सगळे स्ट्रक्चरवर आधारित आहेत. कारण तुम्हाला जर बेसच पक्का नसला तर तुम्ही तिथं वर बिल्डिंग उभारू शकत नाही. ओके, तुम्हाला जर बेस पक्का राहिलं तर तुम्ही आरामरीते तुम्हाला लक्षात आलं की सेंटेन्स कसे बिल्ड होत जातात, तुम्ही पटकन बोलायला सुरुवात करू शकता. म्हणजे तुम्हाला सेंटेन्सेस कसं बिल्ड होतात माहीत नाही तर तुम्ही काय करू शकता, तिथे येड्यावाकडं काहीतरी ऐकून ते बोलायला सुरुवात करू शकता. म्हणजे तिथं कसं तुम्हाला सेंटेन्स बिल्ड होत आलं तर तुम्ही आरामरीतीने तिथं बोलायला काही हरकत नाही म्हणायचं. म्हणजे तुम्ही जर आता तुम्हाला काहीतरी कोणतंही काम करायचं असलं समजा, त्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट जर असलो, म्हणजे परफेक्ट म्हणजे त्याच्याबद्दल माहिती एवढंच. परफेक्ट कोणी होत नाही, स्टार्टिंग शिकताना कोणी परफेक्ट नसतं. तुम्ही सुरुवातीला जे काम करता त्याच्याबद्दल थोडंसं माहिती जर घेतलं तुम्ही तर ते काम तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही इमॅजिन करून बघा, तुम्हाला एक काम माहितीच्या कशाच्याबद्दल काहीच माहीत नाही आणि एक काम थोडंफार तुम्ही त्याची माहिती मिळवून घेतलं, म्हणजे हे कसं कोणत्या प्रकारे चालतं असं तसं. म्हणजे बघा ह्याला करायला तुम्हाला 1 घंटा लागला तर ह्या कामाला तुम्हाला जे माहिती आहे कामाला 15 मिनिटात ते काम करू शकते, कारण त्याला तुम्हाला त्याच्याबद्दल थोडंसं माहिती आहे. म्हणून तुम्हाला ते डोक्यात येतं याकडे असं केलं की असं होतं असं तसं म्हणून. म्हणजे फक्त की उदाहरण सांगायचं मतलब म्हणजे काय आहे, तुम्हाला फर्स्ट इंग्लिश बोलायला शिकायचं असलं तर तुम्हाला शब्दसाठा बी असायला पाहिजे आणि सेंटेन्स कसं बिल्ड होतात हे तुम्हाला सुद्धा लक्षात आलं पाहिजे. तेव्हाच तुम्ही इंग्लिश चांगल्या रीतीने बोलू शकता. मग हे 2 स्टेप पूर्ण केले की पुन्हा एक स्टेप असतं ते की फक्त इंग्लिश आपल्याला बोलण्याची प्रॅक्टिस करायचं असतं. तुम्हाला सेंटेन्सेस बिल्ड करता आल्यानंतर तुम्ही काय प्रॅक्टिस करणार आहे, रट्टे मारून तर प्रॅक्टिस करू शकत नाही. म्हणूनच तुम्हाला सांगत आहे की तुम्ही फक्त पूर्ण स्ट्रक्चरवर आधारित व्हिडिओ बघा, ते प्रॅक्टिस करा, नंतर मग पुढची प्रोसेस इंग्लिश बोलण्याची. ओके, तर बघा आता मी तर काय वाक्य घेतले बघा, म्हणूनच मी तिकडे जात नाही, म्हणूनच मी तिकडे जात नाही, किंवा म्हणूनच मी सकाळी चहा घेते. म्हणजे त्याच्या माझं रिझन काही असू शकतो. माझं चहा घेण्या गेल्या का डोकं दुखत असतं, म्हणूनच मी सकाळी चहा घेत असते असं आपण म्हणू शकतो. आता बघा, म्हणूनच तो फक्त मराठी बोलत होता, त्याला इंग्लिश येत नव्हती. त्या टाईमला तुम्ही स्टेजवर काहीतरी स्पीच देत असेल समजा किंवा काहीतरी स्टेजवर बोलत असेल तर मग मी काय म्हणले, म्हणूनच तो फक्त मराठी बोलत होता, कारण त्याला इंग्लिश येत नव्हता. म्हणजे एक इंग्लिश येत नव्हती, म्हणजे हे काय झालं पास्टमधले चला असं सुद्धा म्हणू शकतो. आणि मी 3 वाक्य असे घेतले, 4थी वाक्य कसं घेतले, ती मला हसवते म्हणूनच मी तिला सांगत नाही. म्हणजे त्याच्या पाठीमागचं रिझन म्हणूनच ह्याच्या आगे. मग तुम्हाला जर असं सेंटेन्स बिल्ड करता आलं तर आपण काय करू शकतो, हे सेंटेन्स आता हे एक सेंटेन्स आणि ती मला हसवते प्लस आणि हे एक सेंटेन्स आहे. ओके, म्हणजे तुम्हाला सेंटेन्स बिल्ड करता आल्यानंतर तुम्ही सेंटेन्स टू सेंटेन्स बिल्ड करून आरामरीतीने बोलू शकता. ओके, आता बघा लक्षात ठेवा की हे स्ट्रक्चर कोणतं आहे. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दॅट्स वाय प्लस सेंटेन्स, दॅट्स वाय प्लस सेंटेन्स, हे आपलं स्ट्रक्चर आहे. एकदम सिम्पल स्ट्रक्चर आहे. तुम्ही हे करून तुम्ही तिथं कुठेही काही बोलू शकता. ओके, फक्त तुम्हाला स्ट्रक्चर सेंटेन्स बिल्ड करता आलं तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की प्रेझेंट आहे का पास्ट आहे का फ्युचर आहे. तुम्हाला जर हे लक्षात येत नसेल तर मी प्रॉपर व्हिडिओ तयार केलेले आहे, प्रेझेंट आणि पास्ट आणि फ्युचर एकदम सरळ आणि सोपी भाषेत तुम्ही पटकन बघितल्यावर कॅच करू शकता. अशा पद्धतीने शिकवलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर बघा आता, म्हणूनच मी तिकडे जात नाही, म्हणूनच मी तिकडे जात नाही कारण ते मला तिथे गेले की इन्सल्ट करतात ते माझे किंवा माझ्यावर हसतात ते, म्हणूनच मी तिकडे जात नाही. म्हणजे त्याच्या मागचं रिझन काही असू शकतं.
मग असं सुद्धा रिझन आपण त्याच्या मागलचं रिझन म्हणून पुढं वाक्यसुद्धा करू शकतो. ओके, म्हणूनच आता बघा, म्हणूनच मी तिकडे जात नाही. आता म्हणल्यावर तिथं काय करू शकतो, आता स्ट्रक्चरनुसार दॅट्स वाय आणि काय सेंटेन्स आहे. मग हे सेंटेन्स आहे, मी तिकडे जात नाही, हे एक सेंटेन्स आहे. म्हणजे म्हणून हे काय, दॅट्स वाय मी तिकडे जात नाही. मी म्हणजे आय जात नाही, आय डोंट गो, कुठं, तिकडे, देर. आता बघा, दॅट्स वाय आय डोंट गो देर, दॅट्स वाय आय डोंट गो देअर. बघा किती सोपं वाक्य करणार, आय डोंट गो देअर. आता मग म्हणूनच मी सकाळी चहा घेते, दॅट्स वाय मी सकाळी चहा घेते. सेंटेन्स कसं बिल्ड होतं, पहिला सब्जेक्ट ठेवायचं, नंतर क्रिया आणि नंतर काय उरलेला अदर वर्ड म्हणजे ऑब्जेक्ट. तुम्ही काही अदर वर्ड काही म्हणू शकता. दॅट्स वाय म्हणजे इथे काय झालं, मी काय घेते, आय टेक अ टी. आता बघा तिथं दॅट्स वाय आय टेक अ टी हे लावू शकता किंवा नाही तुमच्या मनात. दॅट्स वाय आय टेक अ टी केव्हा, सकाळी, इन द मॉर्निंग. बघा तुम्हाला सेंटेन्स कसं बिल्ड होतं की समजा का सुरुवातीला हे सेंटेन्स आहे का, समजा फक्त अगोदर सब्जेक्ट घ्यायचं, सब्जेक्टच्या नंतर इथून असं उलट्या पद्धतीने येत असतं. म्हणजे क्रिया घ्यायचं, क्रिया घेतं, करतं, खातं, पितं, हे नंतर काय चहाच्या नंतर केव्हा, सकाळी. म्हणजे तुम्हाला सेंटेन्स कसं बिल्ड होतं तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. त्या प्रकारे तुम्ही आरामरीतीने करू शकता. आता नेक्स्ट बघा, दॅट्स वाय आय टेक अ टी इन द मॉर्निंग. आता बघा म्हणूनच तो फक्त मराठी बोलत होता. दॅट्स वाय तो फक्त मराठी बोलत होता. तो म्हणजे ही बोलत होता म्हणजे पास्ट. मग तिथं काय होता म्हणजे वाज येतो, ही वाज. बोलत म्हणजे क्रिया कसं चालू आहे. मग कोणते प्रेझेंट असो, पास्ट असो, फ्युचर असो, क्रिया जर चालू असलं तर तिथं क्रियापदाला ING लावायचं असतं. म्हणजे ही वाज बोलत, बोलणे म्हणजे स्पीक, ही वॉज स्पीकिंग. आता मग दॅट्स वाय ही वॉज स्पीकिंग फक्त मराठी, ओनली मराठी. आता बघा दॅट्स वाय ही वॉज स्पीकिंग ओनली मराठी. आता मग नेक्स्ट इथं काय, आता बघा इथं काय दोन सेंटेन्स मी ते घेतले. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हे सेंटेन्स तुम्हाला लक्षात आलं की दुसरं आपण इथं काही ॲड करून बोलू शकतो त्याच्या मागचं काही रिझन असलं तर. आता म्हणून मी तिला सांगत नाही, काय गोष्टी मी तिला सांगत नाही, कारण ती मला काहीतरी मी तिला सांगायला सुरुवात केलं की ती येडावाकडं बोलून तिला मला हसवते. म्हणजे कॉमेडी करते माझ्यासोबत, असं तसं काहीतरी म्हणून तिला मला हसवते. म्हणून मी तिला काही सांगत जात नाही जास्त. असं तिच्या मागचं रिझन काही असू शकतं. मग तिथं काय म्हणू शकतं आपण, ती मला हसवते म्हणजे शी हसवते. हसण्याला स्माईल, लाफ. ओके, स्मिथ हसायला स्माईल, ह्याच्यावर एक प्रॉपर व्हिडिओ केला की स्माईल, लाफ, चकल आणि गिगलवर एक स्पेशल व्हिडिओ तयार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये हसण्यामध्ये बी खूप प्रकार आहेत. मग इथं काय झालं, हसवते म्हणजे हसण्याला लाफ आहे, हसवतेला काय आहे ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे तेव्हा वापरायचं. पण शी मेक्स मी काय लाफ, शी मेक्स मी लाफ, ती मला हसवते. शी मेक्स मी लाफ, ती मला हसवते. म्हणून दॅट्स वाय मी तिला सांगत नाही, आय डोंट टेल हर. आता बघा मी तिला सांगत नाही, आय डोंट टेल हर. सी मेक्स मी लाफ, दॅट्स वाय आय डोंट टेल हर. तुम्हाला लक्षात आलं ना. म्हणजे आपण आता सेंटेन्स कसं बिल्ड केलो, इथे एक सेंटेन्स झालं, इथे एक सेंटेन्स झालं, ह्याच्यामध्ये आपण बिल्ड केलो. आता म्हणलो शी मेक्स मी लाफ, दॅट्स वाय आय डोंट टेल हर. म्हणजे ती मला हसवते म्हणून मी तिला काही सांगत नाही. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की सेंटेन्स कसं बिल्ड होत जातात. म्हणजे तुम्ही सेंटेन्स टू सेंटेन्स बिल्ड, तुम्हाला असा जर प्रकार सेंटेन्स बिल्ड करता आला तर तुम्हाला बोलायला काही हरकतच नाही ना. म्हणजे कारण तुम्हाला माहिती आहे ते कसं सेंटेन्स बिल्ड होतात. फक्त आपल्याला थोडं कसे काढायचं एवढंच काम आहे. तुम्हाला सेंटेन्सच माहीत नाही तर तुम्ही काय म्हणून बोलणार तिथं. म्हणजे मला सांगायचं एवढंच की तुम्ही अगोदर पूर्ण व्हिडिओ हे करा, म्हणजे पूर्ण स्ट्रक्चर समजून घ्या. स्ट्रक्चरवर तुम्ही प्रॅक्टिस करा. नंतर मग एक वाक्य देते तुम्ही त्याच्यामध्ये हे करा.
म्हणूनच मी तिला शिव्या देत होते म्हणजे क्रिया कसं चालू आहे, म्हणूनच मी तिला शिव्या देत होते म्हणजे ती काहीतरी केलं असेल, तिनं मला तिने काहीतरी मला काहीतरी केलं असेल म्हणून तर मी काहीतरी मागचं काय रिझन असू शकतं, मग म्हणूनच मी तिला शिव्या देत होते. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.